नमस्कार, माझं नाव विनीता विनायक गावडे. मी खानियाळे गावची ग्रामस्थ आहे या ठिकाणी. आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्या महिलांनी तसेच खानियाळे ग्रामस्थांनी या ठिकाणी साखळी उपोषण आयोजित केलेलं आहे. गेले 4 दिवस हे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. तरी ते म्हणजे मुख्य त्याचा उद्देश म्हणजे हा आहे की या ठिकाणी खानियाळे गावामध्ये जे क्वारी किंवा गौण खनिजे अवैध व्यवहार हे म्हणजे हे चालू आहे, ते या ठिकाणी क्वारी चालू आहे. त्याच्यामुळे गावाला त्याचा हजारो प्रकारे नुकसान होतं. एक खानियाळे गावालाच नुकसान होत नाही आहे, तर दोडामार्ग तालुक्याच्या पूर्ण गावाला त्याचा धोका संभवतो. तसेच गोवामध्ये पण या क्वारीचा धोका संभवणार आहे. याच्यासाठी हे साखळी उपोषण खानियाळे ग्रामस्थांनी या ठिकाणी खूप मोठ्या शासनाकडे मोठ्या आशेने हे उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. कारण हे लोक आहेत ते अशा अवैध रीती हे गौण खनिजाचं काम करतायत की जेणेकरून त्यांना भीती नाही आहे. पण शासनाने जे असे अवैध व्यवहार बंद केलेले आहेत ते आता चालू आहेत. जे अवैध मार्गाने हे सगळं चालू आहे, गौण खनिजाचं काम चालू आहे. त्याच्यामुळे एकाच प्रकारे नुकसान नाही आहे, तर एक खानियाळे गावातील डोंगर शिरंगे गावाचा पूर्ण भिंत त्यांनी पाडून खानियाळे सीमेला लावलेली आहे. समजा ते जर बसलं असेल किंवा ते पाणी पडलं असेल तर संपूर्ण गाव हा खानियाळ्याचा गावच नाही, तर पूर्ण दोडामार्ग तालुका साळपर्यंत हा या ठिकाणी पूर्ण पाणी याचं होणार आहे. तसंच हे मोठे मोठे स्फोट होतात, त्याच्यामुळे रानातले सगळे प्राणी उठून गावामध्ये बसले आणि सगळे माकड तिकडे ह्यांनी नारळ सगळे फोडून खाल्ले. कारण रानामध्ये तिथे माकड पण नाही आहेत. सगळी जनावरं खाली उतरून आली गावामध्ये जनावरांचा धोका संभवतो. दुसरी गोष्ट, एकाच मार्गाने नुकसान होत नाही आहे, हजारो मार्गाने ह्या क्वारीचं नुकसान होत आहे. फक्त पाणी वाहून जाणार आणि लोक वाहून जाणार हाच नुकसान नाही आहे, हजारो मार्गाने या ठिकाणी या क्वारीमुळे नुकसान होत आहे. एक तर हे पाणी भरणार आहे पावसात, याचा काय धोकाच आहे. शिवाय जी वीज गोव्यातून इकडे आमच्या तिराळी डॅममधून जी वीज जात आहे त्याला पण ह्याच्यामुळे धोका संभवतो. तिराळी धरणाला पण धोका संभवतो. कारण एवढे स्फोट या ठिकाणी होत आहेत की ह्या स्फोटामुळे तिराळी जे धरण आहे ते कदाचित त्याला हादरा बसू शकतो. कारण भूकंप होण्याची पण शक्यता आहे. कारण हे एवढं तिराळी धरण या ठिकाणी बांधलेलं आहे, धोकादायक काम आहे हे. आम्ही या ठिकाणी हे तिराळी धरण फायद्यासाठी करून दिलेलं होतं, पण हे खानियाळे गावामध्ये आता खूपच प्रकारे ह्याचं नुकसान होणार आहे असं वाटायला लागलं. कारण तिराळी डॅमामुळं पाणी भलेही गोव्यामध्ये जातं, पण गोव्यामध्ये त्याही लोकांना समजायला पाहिजे. कारण असे हे सुरुंग या ठिकाणी घातले समजा तर हे पूर्ण डॅम उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. डॅम फुटून पावसाळ्यात लोकांना झोप पण उडवून जाईल लोकांची. कारण हे पाणी भरेल तर पावसात वाहून जाईल ह्याची भीती आहे. दुसरी गोष्ट, हे ट्रक जे जातात ते मी आता खानियाळेमध्ये आहे, पण मी राहते भेडशीला, मला माहिती आहे रस्त्यावरून जातात, सुसाट वेगाने हे ट्रक जातात. त्याच्यामध्ये लहान मुलं शाळेची आहेत, त्याच्यानंतर इतर प्रवासी आहेत. त्या दिवशी तो मोरल्या गावाचा एक जीव पण गेलेला आहे. त्याच्यामध्ये एका तरुण युवकांचा ट्रक खाली जाऊन त्याचा जीव गेलेला आहे. ह्याच्याकडे पण ही लोक दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे एवढे नुकसान होते की धूळ घरात घुसते, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर हजारो प्रकारे या ठिकाणी ह्याच्यामुळे क्वारीमुळे जर नुकसान होत असेल तरी पण अजूनपर्यंत शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आत्तापर्यंत नाहक तहसीलदार इकडे येऊन गेले, प्रांत अधिकारी काहीतरी येऊन गेले, अजूनपर्यंत कुणीही एवढे लोक निवडून आलेले आहेत, मोठे मोठे लोक, आम्ही ज्यांना आमचे भाऊ मानले आणि त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी पण आमच्या इथे येऊन आमची दखल घेतलेली नाही. ही आमचीच दखल नाही आहे, तर संपूर्ण दोडामार्ग तालुक्याची दखल आहे. हे आमचाच प्रश्न नाही आहे, खानियाळे गावाचाच प्रश्न नाही आहे, संपूर्ण दोडामार्ग तालुक्याचा प्रश्न आहे.
त्याच्यामुळे मी सर्व लोकांना इथे शासनाने जर हे अवैध व्यवहार बंद केले तर हे अवैध व्यवहार चालू कसे आहेत याची शासन जर दखल घेत नाही तर शासनाने बंद तरी कशाला केले, चालूच ठेवायचे होते ना, मग सगळ्यांकडेच चालू राहतील होते, इथे कशाला आमच्या गावात चालू आहे, इतर गावामध्ये सगळे जो गरीब लोक जर एखादं काम करत असेल तर शासन तिकडे येऊन बंदी घालतो, पण एवढ्या मोठ्या कोरी या ठिकाणी चालू आहेत पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करून आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हे जे गौणखवणीचं काम या ठिकाणी चालू आहे ते कृपया तुम्ही येऊन बघावं आणि त्याच्याकडे थोडा तरी आम्हाला शासनाने धीर द्यावा की हे बाबा काम हे करू, म्हणजे थोडं बंद करण्यासाठी आम्ही काहीतरी प्रयत्न करू किंवा हे तरी आशा दाखवली असेल तर आम्ही शासनाकडे एवढीच विनंती करतो की शासनाने या ठिकाणी येऊन ते बघायचं आहे किंवा हे करायचं, म्हणजे बघून त्याची पाहणी करून शासनाने काय तो निर्णय घ्यायचा आहे. बघितले जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण या ठिकाणी आम्ही चालूच ठेवणार आहोत. एवढे मी सांगते. खानेगाव वाचवा, गौणखनी बंद करा. खानेगाव वाचवा, गौणखनी बंद करा. खानेगाव वाचवा, गौणखनी बंद करा. खानेगावचा एकच नारा, गौणखनी बंद करा. खानेगावचा एकच नारा, गौणखनी बंद करा. खानेगावचा एकच नारा, गौणखनी बंद करा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.